झोळी लावायची घरोघर जाऊन पीठ मागायचं तुझ्या बापाला किती त्रास आहे आणि देवा त्या त्रिजागेला सुखाचा गाज कधी तुझ्या बापाला मिळाला नाही बाळा त्या त्रिजागेला लागली होती माता आपल्या बाळाला सांगायला बाळा आपल्या राजांवर का या गावच्या पल्लव राजांक एक बर का माळी बांधाय चालू केल्या ती माळी कळसापर्यंत जाते बरं का 3 वेळा ती माळी खाली पडल्या म्हणून बरं का त्या माळीला बाळ कापाय सांगितलाय म्हणून बाळातून आम्ही गाडीवर सोनं आणि 1 लाख रुपये मध्ये दिले म्हणल्यावरती दरब्याची आगीन बरं का बाळाच्या पाया खालची जमीन लागली मामा सरायला त्याच वेळेला बाळ सोमदत्त नाही कोणी घेतलं त्याच्या मातेची गुण त्या जागेला बाळ बोलत होता आपल्या मातेला आहे कापायला मला नको विकायला बाला घरात बसून मी रोज होळी लावीन गावात जाऊन मागून आणेन तुमच्या पोटाला उदरनिर्वाह मी चालवेन पण आहे मला मात्र नको कापायला द्यायला बाळ बोलत होता आपल्या मात्र त्या मातेला दोन्ही हात जोडलं बाळ का बाळ सोमदत्ताना मामा त्या वेळेला नाना तरी बरं का लागलं होतं बरं का क्रोश करायला आईच्या बरं का लागलं होतं समजूत काढायला अरे जो धनाचा लुबी झाला पैशाच्या धनाचा लुबी झाला त्याला बाकीचं काही कळत नव्हतं जैर त्या त्रिजाग्याला तसे या ब्राह्मणाच्या मातेला सोना आणि पैसा बघून शिना देवा बाकीचं काय सुद्धा कळत नव्हतं त्यावेळेला नाही रे बाळा म्हणली तुला मी दिलेलं वचन आहे बरं का त्या राजाच्या प्रधानाला एकदा गाडीवर सोनं घेतलं 1 लाख रुपये घेतले आणि त्याच्या बदल्यात तुला कापाय दिले त्याच वेळेला मात्र बाळाची गोष्ट ऐकणं झाली माता त्यावेळेला एक गाडी सोनं 1 लाख रुपये घेतलं त्या जाग्याला जसं बाळाला मात्र सक्ती घेऊन त्या प्रधानाबरोबर त्याच जाग्याला देवा जसं बरं का त्या गाडीमध्ये प्रधानाने बरं का तो बाळ घेतला जसं बरं का ती ब्राह्मणाची राणी आणि ब्राह्मण त्या वेळेला आपल्या बाळाला घेऊन शिना देवा दिल्या वचनाप्रमाणे निघून चालली होती देवा त्याच वेळेला मग त्या प्रधानाने विचार केला आज करता आपण जर असा बाळ नेला तर बरं का लोक चोरून बाळांना म्हणते आणि देवा त्या राजाच्या राजवाड्याला गेल्यानंतर बाळ मात्र 3 दिवस कोंडून ठेवला चायर त्याच मात्र जाग्याला बाबा मामा जर करता बरं का असा जर बाळ आपण नेला तर करता लोक नाव ठेवतील आपणाला या बाळाची बरं का गावातून बरं का मिरवणूक काढली पाहिजे अख्खं गाव म्हणे की बाबा कुणाचा बाळ चोरून आणला आणि हे कापला या तेवढ्यासाठी जगाला सुद्धा माहिती झालं पाहिजे बाळ कुणाचा आणला आणि कसा आणला या वाजत गाजत पांचाळपूर या नगरीत वाजत गाजत काय वाजत गाजत वाजत गाजत काय वाजत गाजत हे वाजत गाजत काय वाजत गाजत राजाच्या प्रधानाने सोम बघाया दत्ताची मिरवणूक या काढली गेला घरे या वाड्याला गेला राजवाड्याला राज या वाड्याला गेला राजवाड्याला राजवाड्याला वयगा गाव राजवाड्याला वयगा काय गाजा होणे पल्लवरायाला आनंदाच्या भरात
जसा बरं का त्या राज्याच्या प्रधानाने तो बाळसंगतीला घेतला आहा. मिरवणूक बरं का गावातून काढली न बरं का बाळ नेला त्या राजवाड्याला. राजा वाजत गाजत मिरवणूक काढून चिन्ह घेऊन गेला होता शहऱ्या राजाच्या राजवाड्याला. राजाच्या राजवाड्याला गेल्यानंतर कोणता प्रकार मात्र घडलेला असायला मामा हा. जर करता त्या प्रधानाने विचार केला आणि प्रधान घरी बरं का लागला होता हुशार होता. जर करता आपण जर असंच बरं काही बाळ कापला तर बरं का लोक नाव ठेवतील आपणाला बरं का. जर काय करता या ब्राह्मणाची बरं का बुद्धी पलटली तर. आणि देवा या राजाची ब्राह्मणाची आणि ब्राह्मणाच्या राणीची जर उद्या बुद्धी पलटली तर देवा आपणाला सगळा दोष येत होती. जग जनता गाव सगळं आपणाला नाव ठेवल. मनुष्यना प्रधानाने विचार केला मनाचा आणि त्याच वेळेला मात्र त्या जागेला प्रधानाने पल्लव राजा काय लागली होती बोलायला. लिहून वाजवते काय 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 ऐकू येते बाहेर घुमकं ढोल वाजवायला रे वा. तेच वाजवा आम्हाला वाजवा येत ना असं बसायला तरी बोलू. बघा विचार केला माझ्या असणाऱ्या त्या पल्लव राजाला मामा त्या वेळेला 3 दिवस बरं का त्या राजवाड्याला बाळ कोंडून ठेवला असणाऱ्या बरं का 3 दिवस बाळाला कोंडायचं. आणि देवा 4थ्या दिवसाला मात्र त्या जाग्याला बाळ कापायचा रक्त सांडायचं देवा त्या जाग्याला. आणि मात्र माडी बांधायला मात्र चालू करायचा नेम ठरला त्या जाग्याला. पण देवा बाळ आपण कसा कापावा ह्या वेळेला. तेव्हा विचार पडला होता बरं का. त्या राजाच्या प्रधानाने गावात सगळ्या सांगितलं होतं. मग त्या असणाऱ्या आनंदाच्या भरामध्ये त्या राजाला पल्लवाला आनंद जागला होता. होयाला आनंद झाला होता मात्र जीवाला पल्लव राजाला त्या जाग्याला. अरे ब्राह्मणाचा बाळा आपण आणला देवा आपल्या राजवाड्याला. पण आपल्या हातानं बाळ कसा कापायचा म्हणून जिना राजा लागला मनामध्ये विचार करायला. देवा त्याच वेळेला बरं का त्या असणाऱ्या पल्लव राजानं सुद्धा विचार केला होता मनाचा देवा या जाग्याला. जर आपल्या हातानं बाळ कापला तर पाप आपणाला लागते. कुणाचा बाळ आणलं या मनुष्यना गाव मात्र आपणाला नाव ठेवलं या जाग्याला. म्हणून पल्लव राजानं विचार केला मनाचा देवा त्याच मात्र जाग्याला पल्लव राजा काय बोलत होता जैर मात्र त्या ब्राह्मणाला आणि ब्राह्मणाच्या राणीला देवा त्याच वेळेला. देवा अशाच बरं का त्या ब्राह्मणाच्या राणीला ज्या वेळेला बरं का राजानं बरं का सांगितल्याप्रमाणे असणाऱ्या बरं का त्या ज्योतिषानं सांगितल्याप्रमाणे ज्योतिषानं सांगितल्याप्रमाणे देवा त्याच जागेला राजा लागला होता ब्राह्मणाला बोलायला देवा त्या जाग्याला. म्हणून काय म्हणते मामा सरता सावन येतोय गण आला गौरी गणपतीचा सण. सरता सावन येतोय गण गौरी गणपतीचा सण. सरता सावन येतोय गण गणपतीचा सण. सरता सावन येतोय गण गौरी गणपतीचा सण. मग त्या गौरीचा बाप काय म्हणतो मामा माहित आहे. लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पौशील. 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 बाप म्हणे माझ्या लेकी तो कधी घरी येशील.
पाणी पडेल आणि नदी भरेल रस्ता तुझा बंद होईल अग लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पावशील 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 काय म्हणते गौराई मामा माहित आहे जेव्हा पाणी पडेल बाबा नदी भर जेव्हा पाणी पडेल बाबा नदी भर बोल बोल तेव्हाच मी काय म्हणते पाणी पडेल बाबा नदी भर जेव्हा तेव्हाच मी अग लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पौशील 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 आई तुझी वाट बघती मग त्या गौराईला आणायला गेलेला भाऊ बरा काय म्हणतो माहित आहे आई तुझी वाट बघते दादा मला येणे आनंद होईल पण माझी शेतीची काम राहील मला येणे आनंद होईल माझी काम सर्व राहील लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पौशील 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 उभा राहिल्या जाग्याला बारी देतोय गायला बारी देतोय गायाला व विकार पाहुण्याला आणि थोडं बघावं गावावं आम्ही थोडं बघावं ऐकावं उभा राहिल्या बघावं जाग्याला उभा राहिल्या बघावं जाग्याला अन भले माझ्या बघाव दिंबाऱ्या श्रुती माझ्या बघाय सोगाऱ्या भले माझ्या बघाय दिंबाऱ्या श्रुती माझ्या बघाय सोगाऱ्या ताप मारा बघाय झाडून केवढून मामाया सोडून हाय